पुताचे आणि पवित्रात्म्याच्या नावे आमेन. समयच्या बडव्यांवर एकच बॅडली आणि ते आणि पवित्र पवित्र आत्म्यावर पोगत बेस झाले. नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवते मरिये देवाची आम्हाला माफी खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आबले समयचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे आमची नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव फळ जे गुशन जेजो Oriente Maria devace nostra, tirunati caratani amciavano ciavarame. आणि देवाचं पोत मुनीस झालो. आणि आमची नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Oriente Maria devace nostra, tirunati caratani amciavano ciavarame. भाग्यवंत देवाच्या महिमापासून विनंती कर. Salve kami professionate. माग्या येसम्या Magia बडव्यांवर sobre muri kubar dille in chapter Christus. Uncia por mitla mi dana dalle anta cha ke stana kusar mi jor man kulanda por. Jukur pam jadas kana ni motunan makta ho ke Christan cha sobre paata me. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र तुम्ही Sadi sotani sada sarvata me. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र तुम्ही Sadi sotani sada sarvata me. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र तुम्ही Sadi sotani sada sarvata me. देवाकला भडव्या मुझे रखने सर्गीच्या दयेन मका दिलाय तुझा बेन मुझे मोत सोडाय मका राज संभाळ सलय आमेन ससनास विषय तितान खाय सम्या प्रकाशाच्या पंखवादी समाधानी विषय घेऊन आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी कुश जशी स्वर्गात जाता तशीच या संसारात जाव आमची सुकलेल्या मोक्षिता तशी आमची नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवंती मरिये देवाची महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र तुम्ही आम्ही सगळे आमचं मैखान मेटकन एकडे पर त्या समयाची आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Samya Jesus. तुझे बहुपवित्र अमल रगत यागडे आमचे या मागण्यासोबत तुझे मागून घेता सम्या तुझे बहुपवित्र अमल रक्तनम कवर कर या सगळ्या मागण्यासोबत कवर कर या सगळ्या मागण्यासोबत कंट्रोल कर प्लीज जेसू हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Jesus. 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 Hallelujah. Hallelujah. Ria. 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus.
name of Hallelujah. Jesus, Jesus. Thank you, Jesus. इकडे बोल. आमचे दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. डोळे आमचे तपया. जेजू आमचे मध्ये आसा. ताजे हजरपण आमचे मध्ये आसा. देव हर एका दिसा आदांक आणि एवेक मेळोंक एदेनाच्या भागेंत हर एका दिसा येतालो म्हणटा देवाचे उतर. तो देव आपल्या भुरग्यांचो मोग करता. तांच्या सांगाता चलोंक शिकता. आज तो देव म्हजो आनी तुजो मोग करता. त्या देखून तो म्हज्या आनी तुज्या सांगाता चलोंक आज आमचे सवय आसा. आज ह्या समाधेन तो आसा. आज तुज्या मुखार तो आसा. त्या जेजूचे हजरपणान बघ. तो देव शब्द मनीस जावन आमच्या मतेंची येयलो. तो देव आपलो मोगाचे भांडारस दाखोवंक आमचे मध्ये आयलो. मनशा मध्ये आयलो. ताच्या मोगाक मीत मेरना. त्या सम्याचो मोग आमी आज अनुभव करया. आज मागया विशेष आमी आपल्या काळात समर्पण दिवन मागया. आज त्या सोम्याची आशीर्वादा आम्ही जोडी जाय, अनुभव करे जाय. आयच्या दिसा आमकां हर एकल्याक आत्मीक सत्तेन वरच्या बसून सांगाता म्हणून येवो तर 5 पटी घट्ट तळान रिपीट करया. Psalm 29:11 सर्वेस पर आपले परजेक सकत येतलो. सर्वेस पर आपले परजेचे शक्तीचो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस पर आपले परजेक सकत येतलो. सर्वेस पर आपले परजेचे शक्तीचो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस पर आपले परजेक सकत येतलो. सर्वेस पर आपले परजेचे शक्तीचो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस पर आपले परजेक सकत येतलो. सर्वेस पर आपल्या परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस पर आपले परजेक सकत येतलो. सर्वेस पर आपले परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो. नमान मरिये कृपेन भरले येसू मजे सवय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवंती मरिये देवाची या काळात समर्पण देऊन मागया विशेष कितले कोर्टाचे केस असतात, विचारचे समस्या असतात. कोणी आज फसयला, आज फोट केस केल्या, आज विशेष समस्या येतात भेटून दिव्या. कोणाचे जाग्याची केस चालून आसा, कोणाचे गजाग्याचे डिस्प्यूट चालून आसा. विशेष समस्या येतात समर्पण दिव्या. शोन केस चालून आसा. कोणाचे किती डॉक्युमेंट्साचे इश्यूज असतात. समाजात भेटून दिवन मागया. तुम्ही आताची काकूळ कर खंय म्हणून मागया. विशेष आमचो एकलो भाऊ सुमार 2.5 वर्सां जावन आता जे रिलीजाचे समस्या असतात. विशेष समाजात समर्पण दिव्या.
आज विशेष जाणांक कितले जाणां जावं परो कोणी नांव पाठ करते असतात, जावं परो कुटुंबात फूट करते असतात, तांकां सोम्याच्या हातान समर्पण दिवन सांगात म्हणून हे उत्तर 5 फावटी घट्ट तरान रिपीट करया. Isaiah Isaiah 54:17. 54:17 तुझे विरोध तुझे वापर विरोध केले वापरून त्याचे केले सत्यास त्यांचे फळ सातेच जाऊन फळ त्यांना समजन तुका गुन्ह्याव अवकार करता ती करता हरेक की जी हरिये जी फुटकेरी फुटकेरी म्हणतो करतले. जगत केली. Isaiah Isaiah 54:17. 54:17 तुझे विरोध विरोध वापरून वापर केले केले कंचे त्यांचे सातेरचो सातेच फळ सत्यास फळ फळ समचेना. जाऊन समजन त्यांना तुका तुका गुन्हे गुन्ह्याव उपकार उपकार करता करता ते ती करता हर की एक हरेक जी हरिये जी फुटकी फुटकेरी म्हणतो म्हणतो रुजू जगत करतलो. केली. Isaiah Isaiah 54:17. 54:17 तुझे विरोध तुझे विरोध वापरून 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 केले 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 कंचे कंचे सातेरचो सातेच फळ फळ समचेना. समजन तुका गुन्हे तुका उपकार गुन्ह्याव करता ते करता हर ती एक हरेक जी जी फुटकेरी फुटकेरी म्हणतो म्हणतो जगत जगत केली. केली. Isaiah Isaiah 54:17. 54:17 तुझे तुझे विरोध विरोध वापरून केले वापरून वापरून केले कंचे केले त्यांचे कंचे सातेच फळ सत्यास सातेरचो फळ फळ जाऊन समजन समचेना. त्यांना तुका गुन्हे उपकार करता ते हर एक जी Isaiah Isaiah 54:17. Isaiah 54:17 तुझे 54:17 विरोध तुझे वापर विरोध केले वापरून त्यांचे केले केले सत्यास कंचे कंचे सातेच फळ फळ हातेरचो फळ जाऊन समजन समचेना. तुका तुका गुन्ह्याव गुन्हे उपकार उपकार करता ते हर करता एक ती जी हरेक जी फुटकी म्हणतो रुजू करतलो. नमान मरिये कृपेन भरले सुमजे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवती मरिये देवाची माय प्रियंका किरणाची विनंती करत कर आणि आता आमच्या आमच्या मरणाच्या वेळा मरणाच्या वेळा आमेन. माग्या विशेष सरान या कणान समर्पण दिवन माग्या कितले जणांचे कामाचे समस्या असतात, विजाचे समस्या असतात, फायनान्शियल समस्या असतात, विशेष समस्या भेटून दिव्या. कितले जणां कितलं तेम झालं काम नसताना, आज कितल्या डिप्रेशनात गेला काम नसताना, सो आज विजा अप्लाय केला या कामाक अप्लाय केला की त्यांचा रेस्पॉन्स येतात ना, काम दिता म्हणतात ऑफर लेटर येना. विशेष समाजात समर्पण दिवन माग्या कितले जण हेवी लोन असा, EMI असा, घराचे EMI भरूंक जातात ना, गाडयेचे EMI भरूंक जातात ना, जावंक पुरो समाजांत भेटोवन दिवया. कितले जण बिझनेस असा, बिझनेस लॉसर असा, समाजांत भेटोवन दिवन माग्या सुम्या काकूळ कर दया दाखय माग्या वाट दाखय म्हणून सांगाता. म्हणून हे उत्तर घट्ट तरा 5 फावटी रिपीट करया. Psalm 142:7. पण कणीतलो म्हाका वाईट वाईट आणि हांव तुझ्या नावाची तुझ्या स्तुती नावाची करतलो. स्तुती करतलो. Psalm Psalm 142:7 142:7 खणीतलो म्हाका भायर काढ आणि म्हाका हांव भायर तुझ्या काड आणि हांव नावाची तुझ्या स्तुती नावाची करतलो. स्तुती करतलो. Psalm Psalm 142:7 142:7. खणीतलो म्हाका भायर कणीतलो काढ म्हाका आणि भायर हांव काड तुझ्या आणि हांव नावाची तुझ्या स्तुती नावाची करतलो. स्तुती करतलो. Psalm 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 142:7. 142:7 पण पण कणीतलो म्हाका कणीतलो खणीतलो वाईट म्हाका म्हाका भायर काढ आणि हांव तुझ्या तुझ्या नावाची नावाची स्तुती स्तुती करतलो. करतलो. Psalm Psalm 142:7 142:7. पण कणीतलो खणीतलो म्हाका म्हाका कणीतलो भायर वाईट काढ म्हाका भायर आणि आणि हांव काड हांव आणि तुझ्या हांव तुझ्या तुझ्या नावाची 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 स्तुती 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 करतलो. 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 नमान मरिये कृपेन भरले समजे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाची माय आम्हा प्रियंका प्रियंका की किरणाची विनंती कर करत आणि आता आमच्या आणि आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळा वेळा आमेन. आमेन. विशेष तरान या काळात समर्पित माग्या हर एका पिढ्यास्तांक समाजात भेटन दिव्या. विशेष तरान ऑस्टिन म्हणले एक भाव ब्लड क्लॉट झाला समाजात समर्पण माग्या समेत स्पर्श करून दे म्हणून माग्या समाजात समर्पण देऊन माग्या. विशेष तरान आमचे लीनाबाई विशेष तरा समाजात समर्पण देऊन माग्या तिचो गाय कम्प्लिटली गुण जावच्या पासून समाजात समर्पण देऊन माग्या. लेस्टर पिरेरा 18 वर्सांचो चेडको विशेष तरान मागे विशेष सुमी ताका स्पर्श करून दी. जेजूचे भाव पळयता अमल रगत ताच्या माथ्याचे केसना पांच लक्ष पर्यंत वाडोवन येवन दी. विशेष तरान गुण कचे सकत तो अनुभव करून दी, अनुभव करून दी. कितले जाणां कॅन्सर पेडून कसून आसा तांकां समाजात समर्पण दिवया. मागे विशेष तरान कितले जाणां ट्युमर आसा, किडनीची समस्या आसा, पाठीच्या कण्याचे दूख आसा, मागे विशेष तरान कितले जाणां स्लीपिंग डिसऑर्डर, कुडींत विंगड समस्या समाजात भेटून दिवे. कितली भुरगीं हॉस्पिटलांत एडमीट आसात, सिरियस आसात. मागे विशेष तरान कितले जाणांक ह्या दिसांनी सर्जरी आसा, दांतांचे समस्या आसात, केस जळटात, मेमरी लॉस,
सगळे सुम्याच्या भेटून दिवया. कितले जाण वर्सां मेडिसिन घेते असतात, सलारी पिडा गुण सत्तेत ना. कितले जाणांची इनक्युरेबल डिसीज असतात, PCOD समस्या, युरिनरी इन्फेक्शन, गर्भान गेड्डे जाला मला डॉक्टर सुम्याच्या समर्पण दिवया. कितले जाणां स्त्रियो भुरग्याच्या दिनापासून मागून असतात, कितले कापूरचा विषय सर सुम्याच्या भेटून दिवया. मागे विषय सरान कितले जाणां तांकां ट्रीटमेंटाक कसले मेडिसिन मस्त एक्सपेन्सिव आसा, इम्पोर्ट करूंक आसा, सुम्याच्या भेटून दिवन मागया. मागया कितले जाणांचे सॅम्पल बायोप्सीक दिला, आज रिपोर्टा खातीर वेट करनासात. ब्लड टेस्ट रिपोर्टाक वेट करनासात. मागया कितले जाणांक स्ट्रोक जाला, तांकां समजता समर्पण दिवन मागया. सगळ्या पिडेस्तांक समर्पण दिवन सांगा त्या वेळान हे उत्तर 5 पटी घट्ट जाला. रिपीट करूया. Psalm 55:22. तुझे वजे सर्वेस्पराचे तो तुका सांभाळतो, प्रामाणिक मनशाक सुंडळूक दिवसना. Psalm 55:22. जे वजे सर्वेस्पराचे सोडानी तो मारतलो, प्रामाणिक मानिक मनशाक तो केलीस नळून Psalm 55:22. जे वजे वजे सर्वेस्पराचे प्रामाणिक मनशाक तो केलीस नळूक दिवसना. प्रामाणिक Psalm 55:22. जे वजे सर्वेस्पराचे संभाळतलो, मानिक मनशाक तो केलीस नळूक दिवसना. 55:22. जे वजे सर्वेस्पराचे संभाळतलो, प्रामाणिक प्रामाणिक मनशाक तो केलीस दिवसना. नमान मरिये कृपेन भरले येशूमध्ये समय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची या कणात विशेष सरान माग्या जाताला आकड्याच्या कणात तिंबियर पड्या, दोन्ही हात आमच्या वैर पार्या. याला कितली जण मागून असतात, त्यांच्या हर एक गोष्ट सुमेत समर्पण दिव्या. आयसिंता डिसोसा, लिली फुर्टाडो, रेचेल, रॉकी, लीजा ಅವ್ರಿಗೆ ಹ್ಯಾಂಗ್ ಸುಮ್ಮನೆ ತಾನು ಬಿಟ್ಟು ಅಂದಿವ್ಯ. ಜೂಲಿಯಟ್ ಬರೆಟ್ಟೋ या बहिणीक समर्पण दिव्या. ब्लड रिपोर्ट नॉर्मल येवचे पसत मागया. किरण म्हणल्या भुरग्याची सिव्हिल ID विज्ञानचे विज्ञे इश्यू समजे पसत आणि सगळे अडकळ पयस समजे पसत मागया. प्रेसिल्ला डिसोजाचे सगळे कर्ज समर्पण दिव्या. मायकल म्हणल्या भावा समर्पण दिव्या. सिरिल फर्नांडिस हवा पसत मागया विशेष सरान. जूलियट डिसोजाचे पुताक विशेष सरान सिव्हिल ID मेळच्या पसत, सिव्हिल ID वेगीच्या वेगी असली अडकडे पैसांच्या पसत. एमर्सियाना कोस्ताचे सगळे कर्ज समाजात समर्पण दिव्या. जुलियन मस्कराने सगळे कर्ज समर्पण दिव्या विशेष सरान. एमर्सियाना कोस्ताचे प्रॉपर्टीचे इश्यूज तसेच तुझो नातू ब्रायसन विशेष ताका सुमेशता समर्पण दिव्या. लेझी डिसोजाक सुमेशता समर्पण दिव्या. लेनी वेगस या बहिणीक समर्पण दिव्या. लाविटा आणि जविटा विशेष सरान ऐजाया 11:2 सर्वेस्पर सोत्मो ताचेर अंचेर येवन रावतलो. जनवायसाने समजणे सोत्मो, बुद्धीसाने पदवे सोत्मो, सर्वेस्पराचे शाणेपणासाने भिरांते सोत्मो. तो आत्मो तांकां सारखें डिसिशन काडून करपा लागोनी. तो आत्मो तांच्या जिवितांत जे कितें अडखळे आसा ते पयस करून. तो आत्मो तांकां तांच्या जिवितांत खंयचे प्रपोजल एक्सेप्ट करचे, खंयचे करनजो ते तांकां कळोवन दी. जे कितें लिपोन आसा ते उक्ते करून दाखोवन दी. विशेष सरान मागया
Melsi Rodriguez real गरजो समेत समर्पण दे विशेष परगावाक ट्राय करण्याचा विशेष सगळं त्याच्या विसाचे ऍप्लिकेशन समाजात भेटून देऊन माग्या त्याचं समर्पण देऊन माग्या रीना म्हणल्या बहिणीच्या सगळ्या गरजो समाजात भेटून देऊया माग्या डेन्सिल म्हणल्या भावाक विशेष रान समाजात समर्पण देऊन माग्या सगळं त्याच्या गरजो समाजात भेटून देऊया विशेष इवेंट म्हणल्या बहिणीचे पनवेलचे फ्लॅट सेल्स तसेच समर्पण देऊन माग्या त्यांचे बिल्डिंगचे प्रोजेक्ट रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट विशेष समाजात समर्पण देऊन माग्या विशेष एका बहिणीचे घराचे कन्स्ट्रक्शनचे काम वेगळीचे वेगळी सगळे अडकळ पैसे जाऊन सगळे किती ट्रान्सफॉर्मर बसून का सगळे ऍप्लिकेशन अप्रुव्हल मिळचे पासून समर्पण देऊया एका बहिणीचे मेडिकल लायसन्स रिन्युअल का आयला विशेष समर्पण देऊया मस्त अडकळे दिसून असतात जेजू तिच्या खातीर वाट उक्ते करू दे ताचेर पाती आयल्यांक तो खेरेच निराश करना म्हणटा देवाचें उतर आज विशेष समाजात समर्पण दिवया ताचे लायसन्स रिन्युअल जावचे पासून समाजात समर्पण दिवया आणि जे कितें खंयच्याय कामाक ताणें हात घाला सगळे सक्सेसफुली जावचे पासून माग्या तशेंच समाजात समर्पण दिवया आज सांजेची मागण्या समोर समाजात समर्पण दिवया आजची सगळी मांडावळ समाजात भेटून दिवया आमचो आत्मीक डिरेक्टर बाब आंटन लोपेस आमची लीडर मार्गरेट सोसा सगळे आमचे कोर टीम सगळे आमचे मॉर्निंग मनाची टीम आमचे इंटरसेसरची टीम समाजात भेटून दिवया विशेष रान माग्या सगळं मागण्या समाजात भेटून दिवया कोविडचे सगळे कुवेटचे सगळे मागण्यासमध्ये समाजात भेटून देऊया कॅरिस कुवेटचे आत्मिक डिरेक्टर बाप जॉय मॅथ्यू तसेच ब्रदर ॲबी त्यांचे कोऑर्डिनेटर हरिएका केअरनेसच्या ग्रुपाक विशेष समाजात भेटून देऊन माग्या तो पवित्र मतांका लेट करे कुवेटान बळवून तरान सुवाता प्रकट समजे पासून कुवेटचे सगळे राष्ट्र समाजात भेटून दिवया कॅनडाचे राष्ट्र समाजात भेटून दिवया हे कॅनडाचे राष्ट्र फळा बरे जावचे पासून ह्या गावान कितले जाणां काम नासतना आसात कितले जाणां घर नासतना आसात कितले जाणां पीआराक अप्लाय केला कितले जाणां पीआराक अप्लाय करतात कितले जाणां एनक्लेक्स आरएन आयएल्स ओईटी एनईटी एक्झाम बरयता आसात नीट एक्झाम बरयता आसात सगळ्यांक समाजात भेटून दिवया कितल्यांक मायग्रेशनाक ट्राय करना आसात कितले जाणांक विशेष एप्लिकेशन सबमिट केला एजंट पाटी करते आसा विशेष समाजात समर्पण दिवया सगळ्यो गरजो समर्पण दिवं सांगात मिळून हे उतर 5 पटीन घट्ट तरान रिपीट करया साम 119 105 तुझे उत्तर म्हणजे पाऊलांक देवो वाटेस साम 119 105 तुझे उत्तर म्हणजे पाऊलांक देवो तुझ्या वाटेस 119 105 उत्तर म्हणजे पाऊलांक देवो साम 119 105 जे उत्तर म्हणजे पाऊलांक देवो वाटेस साम 119 105 जे उत्तर म्हणजे पाऊलांक देवो तुझ्या वाटेस नमान मरिये कृपेन भरले समज सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू हालेलुया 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 शियरा bara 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 de bara de bara de bara de bara hallelujah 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 Henry Margaret Western Melbourne Hilda Nazeville Melvin Sharal Sonar Teresa Angeline Rego Sandeep Santosh Maria Robert Pratista Lancy Lanit Rolvin Joyce Michael William Stefani Jason Stephen Kishore Vida Calvin Kathleen Lina Corda Mary Oilin Rolvin
विश्वास विटा देवा हर एका तुझ्या भुरग्या विशेष समर्पिता आणि किती जण या युट्यूबचेर तो आयज आमचे मागणं ऐकतात विशेष तांकां समर्पित देवा सगळं आमच्या करूस समर्पित आज भायर भितर आमकां हर एकला राख आनी सांबाळ तुझ्या दैविक अमल रक्ताचे प्रोटेक्शन आमकां हर एकला फावो कर सम्या आणि हर एकल्यान तू चलन वर आज हर एकला सांगाता तो रावण जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता आमीन आमीन नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभा शास्त्री आम्ही तर तू सदैव सदैव फॉल जे गोष्टी जेजू भाग्यवती Bulan मरिये Maria devasan of Yangat, महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या Sadin Sartani Sada Sarvata. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. विशेष तर आज संजेर मागण्या जमत असा हॉली फॅमिली हॉलांत विशेष मांडावळ असतले तुम्ही सगळी जॉईन जाया कितले जण कुवेट असतात तुम्ही सगळी जॉईन जाया आणि हेरांक तुम्ही सांगा पूण आमच्या ऑनलायनीचेर इंटरसेशन आसतले 7:30 तावन 8:30 तुम्ही कोणाक पावट आसा कोणाक तांक आसा एटलिस्ट तुम्ही इंडियात आसतले कोणा इल्लेशे सॅक्रिफायस करी 15 मिनटां बसया सांगाता म्हणून आम्ही मागया तशेंच कालच्या दिसा संजय ब्रदर फ्रांसिस लोबोसो भारी बरो एक टॉक आसलो तो ऐका तुम्ही कोण आयकोना जाल्यार बरोबर बसून ऐका कशें देवाचे हजारपण देवाचे संगातपणांत आमकां कितले आमच्या जिवितांत आशिर्वादान देवून येतात ते बायबल वर्ड्सा मुखांत ताणें आमकां सांगून दाखोवन दिला विशेषरान तुम्ही ऐका तो टॉक डिवायन वर्ड टॉक युट्यूबाचेर आसा तुम्ही ऐका तशेंच फाल्यां सकाळी सक्रामेताचे आराधन आसतले प्रेज द लॉर्ड तुमकां कोणायकी टेस्टमनी दिवंक आसा या पिटिशनां धाडूंक आसा जाल्यार तुम्ही म्हज्या नंबराक तुम्ही धाडी येता 9900332411 परत एक पिटी सांगता 9900332411 ह्या नंबराक तुम्ही धाडा ते तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरून दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. Thank you. God bless you. Praise the Lord. Praise the Lord, brother. Thank you. Good night. गुड नाईट Thank you, brother. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड Good night, brother. गुड नाईट Praise the Lord. God bless you, brother. Good night.